चारच चल गोल मध्ये एक कॅम सोडून पिपी नाही घेऊ गोळ्या ज्याच्या लेट घ्यायचं पिपी नाईनच घे भेटत नाही एक मिरच्या कुठे भेटते की पिवश्या इथं कशाला लई पेटा पडला तो बोलतो मारायला तर enemy enemy down मला काय वाजलं चोर आहेत न्यू वर आपला मित्र बसलो तिथे पिवश्या इथे काही नाही आम्ही ती अजून आणली कोणले काय मारलं कोणता जाऊ काय enemy down मेल चल गोल मध्ये ये गोल मध्ये वाट वापिस माझी थोडी हेल्थ होती तुला मेडिकेट चढव म्हणला मला बल लाल हेल्थ ती कशाला घेतला की चल आता गोल मध्ये ये माझ्या पष्ट टाका एम पॉलच्या नाही टाका माया पशी आहे अरे धुन गोळ्याच नाही तुझला एम फोरच्या दुसऱ्या एमच्या किती आहे एक भेटले चल बा गोल माहिती आधी गोल मध्ये बँडेज वर मार चार आहे चार एक मला तू दे परत पडल्यावर एक 4 नंबर ऑन गेस पॉपर डॉक्टर प्योर में घेऊन जातो अरे पुढे कसा रस्ता किती आहे 2 बाजूनी मग एक बाजूला स्पॉट लागला काही किल्ली भारी होता आणि टाकून बसतो रोका पडला हा माय गॉड अभी तो लाल के घर पर रोटी गोल बार खोटी बंदी बार खोटी 4 घंटे वो गाड़ी वाले तो वर गाड़ी है तो उड़वन दो बॉम्ब से पलट मार पुरी करती गेली तिकडे वर लॉक पण गेली काय ये पुश केले मोरे खाय वर जाता ये कसं करायचं
रामदेव माझ्या खिडकीमध्ये जातोय आता. खिडक्या बाहेर मोठल्या टाकलेल्या त्याच्यावर आहे ती माझी. मी नंतर मी निघून जाऊ नकोशी. गाडी आलं बघ चौकात दिसते का जीप रस्त्यांचा पाण्यारी ए वळणा म्हणून विषय का 2 जण आहेत. आलास तर रे तेवढ्यावर कशाला येऊ का खाली हे आले बी वर कोण कोण जायची वाटायला खाली बस झोन मध्ये मी डायरेक्ट राहते खाली गेला सुनीताला आली आहे का घेतलास का आलं की बे इकडे स्टेडियमच्या वर कुठून गेला काय हो ये नाही मी पावलं देवा खाली येऊ लागला तेच माझ्या लोक कुठे असतो आता स्टेडियम वर भी जरा आता जाऊ ड्रॉप लुटायला झोपेच इकडे ड्रॉप करा मी आलो तो ड्रॉप काय ड्रॉप चिकन डिनर enemy down यूट्यूब वर टाकून दे मला यूट्यूबला टाकून दे